केकसाठी मी इथे हाफ KGचा स्पॉन्ज घेतलेला आहे। हा स्पंज बनवण्यासाठी मी 170 ग्रॅम प्रीमिक्स इथे वापरलेला आहे। हा स्पॉन्ज आपण आता 3 लेयर्समध्ये कट करून घेऊया इथे। हा केक डच चॉकलेट फ्लेवर असल्यामुळे मी इथे मॉर्डेचं डार्क कंपाऊंड जे आहे हे अमूलचं फ्रेश क्रीम वापरून मेल्ट करून घेतलेलं आहे। याचं प्रमाण घेतलेलं आहे मी 2:1, म्हणजे जर 200 ग्रॅम तुम्ही डार्क चॉकलेट घेतलं तर तुम्हाला 100 ग्रॅम अमूल फ्रेश क्रीम वापरावं लागेल। हे जे मेल्ट केलेले चॉकलेट आहे हे आपण व्हिप क्रीममध्ये टाकून मिक्स करायचं। त्यानंतर तुमचं डच चॉकलेट क्रीम जे आहे हे रेडी होईल आणि त्यानंतर तुम्ही केकमध्ये लेअरिंगमध्ये हे यूज करू शकता। तर इथे मी नेहमीप्रमाणे स्पॉन्ज जो आहे हा नॉर्मल पाण्याने सोक करून घेतलेला आहे। त्यानंतर आपली जी डच क्रीम तयार झालेली आहे ती टाकून घेतलेली आहे आणि पॅलेट नाईफच्या साहाय्याने इथे इक्वल क्रीम स्प्रेड करायची आहे आपल्याला। त्यानंतर चॉकलेटची अशी एक लेअर दिलेली आहे आणि ही जी सेकंड लेअर ठेवताना आपण वरचा भाग जो आहे हा खाली ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही गॅप दिसत आहे ही आधी गॅप फिल करायची। त्यानंतरच आपण ही लेअर जी आहे ही सोक करून घेऊया। बघा, अशा पद्धतीने क्रीम फिल करून आपल्याला गॅप भरून घ्यायची आहे। अशा पद्धतीने ही प्रोसेस रिपीट करायची आहे। परत क्रीम टाकून आपल्याला चॉकलेटची लेअर देऊन आपली जी तिसरी लेअर आहे ती आपल्याला ठेवायची आहे। आता मी तुम्हाला इथे एक सिक्रेट सांगणार आहे, ते म्हणजे असं की बघू शकता तुम्ही इथे माझी ही जी क्रीम आहे ही ड्राय झालेली आहे। तर त्यासाठी क्रीम सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, नॉर्मल पाणी घ्यायचं आहे आणि 2-3 ड्रॉप ते क्रीममध्ये टाकून त्याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपल्याला चांगलं क्रीम फेटून घ्यायचं आहे। त्यानंतर ते क्रीम छान सॉफ्ट होईल आणि त्याचं टेक्स्चर पण चेंज होईल, तर तुम्हाला ती क्रीम हार्ड वाटणार नाही। तुम्ही बघू शकता इथे अजून मी थोडंसं पाणी घेऊन स्पॅच्युलाच्या साहाय्याने क्रीम फेटून घेतलेलं आहे आणि ती क्रीम छान सॉफ्ट झालेलं आहे। तर अशा पद्धतीने तुम्ही जर कधी तुमची क्रीम ड्राय झालीच, कारण आपण जेव्हा चॉकलेट गनाश टाकतो क्रीममध्ये तेव्हा ती क्रीम ड्राय होते, तर अशी ट्रिक यूज करून तुम्ही क्रीमला सॉफ्ट बनवू शकता। आता मी इथे काय केलेले आहे, पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून ती केकवर अप्लाय केलेली आहे, कारण प्रत्येकांनाच पॅलेट नाईफने जमत नाही। तर ज्यांना पॅलेट नाईफने क्रीम अप्लाय करणे जमत नाही त्यांच्यासाठी मी ही पद्धत इथे सांगितलेली आहे। तर तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने क्रीम पायपिंग बॅगमध्ये भरून तुम्ही पूर्ण केकवर अप्लाय करून घ्या। क्रीम पूर्णपणे लावून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे काही बबल्स दिसत आहे, एअर बबल्स दिसत आहे। तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, स्मूथ फिनिशिंग करण्यासाठी ते मी तुम्हाला आता सांगते। अशी मार्केटमध्ये स्प्रे बॉटल येते, त्यामध्ये तुम्ही नॉर्मल पाणी टाकून थोडंसं स्प्रे करून तुम्ही पॅलेट नाईफने त्याला व्यवस्थित फिनिशिंग करू शकता, किंवा स्प्रे बॉटल जर नसेल तर पॅलेट नाईफ घ्यायचा आणि तो अशा पाण्याच्या ग्लासमध्ये बुडवून त्यातलं पाणी थोडंसं साईडला तुम्ही झटकून त्यानंतर त्या पॅलेट नाईफने तुम्ही फिनिशिंग करा, म्हणजे तुमचे जे एअर बबल्स आहे केकवरचे ते दिसणार नाही आणि केकची फिनिशिंग अगदी छान दिसेल। हे बघा, मी इथे अशा पद्धतीने पॅलेट नाईफ पाण्यामध्ये बुडवून केकला फिनिशिंग करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता।
तुम्ही बघू शकता इथे किती छान फिनिशिंग आलेली आहे। तर आता मी पायपिंग बॅगमध्ये नूरचा नोझल नंबर 46 घेतलेला आहे आणि त्याने बॉर्डरची डिझाईन करून घेणार आहे अशा प्रकारे। अशा प्रकारे मी इथे बॉर्डर देऊन घेतलेली आहे आणि हा केक मी आता सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते। तेवढ्या वेळात आपण केकची जी शर्टची डिझाईन आहे फॉन्डंटची ती तयार करून घेऊया। त्यासाठी मी इथे ब्लॅक फॉन्डंट घेतलेला आहे, हे रेडीमेड फॉन्डंट आहे आणि त्यामध्ये मी थोडं टायलास पावडर ॲड केलेलं आहे। ही परत एक तुमच्यासाठी सिक्रेट टिप आहे की फॉन्डंटचं काम करत असताना त्यामध्ये थोडं टायलास पावडर ॲड करा। त्याचं प्रमाण असं आहे की 100 ग्रॅम जर तुम्ही फॉन्डंट घेतलं तर त्याच्यामध्ये 1/8 टीस्पून तुम्हाला फॉन्डंट ॲड करायचं आहे। त्याने काय होईल की फॉन्डंटला छान एक स्टिकनेस येतो। तर अशा पद्धतीने हा सेमी फॉन्डंट शर्ट केक रेडी झालेला आहे आणि खूप छान डिझाईन दिसत आहे। तर असेच जर नवनवीन केक्सचे डिझाईन तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉनवरही क्लिक करा। थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।